साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। कॉपी प्रकरणावरून जिल्हा परिषदेच्या शिक्षण समितीच्या सभेत घमासान झालेलं पाहायला मिळालं। पाहूयात। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यामधील आदर्श विद्या मंदिर भुईबावडा या 10वीच्या केंद्रावर जी कॉपी प्रकरण झालं, हे कॉपी प्रकरण आजच्या जिल्हा परिषदेच्या शिक्षण समितीमध्ये जोरदार गाजलं। शिक्षण समितीचे सदस्य प्रमोद रावराणे यांनी हा विषय लावून धरला। खरं म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये आता पदाधिकारी बसलेले आहेत। असं पदाधिकारी बसलेले असतानाही पदाधिकाऱ्यांच्या कानावर हा विषय आल्यानंतर घालणं आवश्यक होतं, कारण 10वीच्या बोर्डाने याबाबतची चौकशी करावी। 10वीच्या बोर्डाने ह्या सगळ्या प्रकरणाची चौकशी केली आणि त्यानंतर माध्यमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांच्याकडे याची पुष्टी करा, चौकशी करा आणि त्याचा अहवाल 2 दिवसात पाठवा, असं 13 मे रोजी प्राथमिक विभागाला हे पत्र देण्यात आलं। मात्र त्या पत्रासंदर्भात किंवा हा प्रकार घडला ह्या संदर्भात माध्यमिक शिक्षण विभागाने कोणत्याही प्रकारची माहिती ही जिल्हा परिषदेचे अध्यक्ष किंवा शिक्षण सभापती आदी कोणालाही दिली नाही आणि तो विषय तसाच ठेवला। ह्यामुळे आजची सभा खूप गाजली। एवढा दिवस होऊन गेले आणि असं झालं असतानाही आपण ही माहिती पदाधिकाऱ्यांना का दिली नाही असा जाब यावेळी सर्व संतप्त सदस्यांनी माध्यमिक विभागाला विचारला। मात्र याचं काही उत्तर माध्यमिक विभागाकडे नव्हतं। प्रमोद रावराणेंचा असा आरोप आहे की ह्या पूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यासाठी माध्यमिक विभागाचे उपशिक्षणाधिकारी जे आहेत श्री माने म्हणून संजय माने, या संजय मानेंना ह्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी त्यांच्याकडे त्यांची नियुक्ती केली आहे। मात्र त्यांची नियुक्ती केल्यानंतर आणि जे शिक्षण विभागाने माध्यमिक बोर्डाने जे पत्र पाठवले त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की 2 दिवसात ह्याची चौकशी करा आणि अहवाल द्या, असं पत्र 13 मेला या ठिकाणी पोचलेलं आहे। आणि लगेच 14 मेला माने यांची नियुक्ती त्याची ह्या प्रकरणाची चौकशी करावी यासाठी केली होती। मात्र माने हे अद्यापपर्यंत त्या ठिकाणी पोचलेले नाहीत। त्या पत्रात नमूद आहे की तुम्ही त्या ठिकाणी जावं आणि त्या केंद्रावर जाऊन प्रत्यक्ष सगळ्याची पाहणी करावी असं त्यांना म्हटलेलं होतं। मात्र ते अद्याप तिथे पोचले नाहीत। हाही विषय आजच्या सभेत समोर आला। त्यामुळे सर्वच सदस्य अजून संतप्त झाले आणि संतप्त सदस्यांनी अक्षरशः माध्यमिक शिक्षण विभागाला धारेवर धरलं। खरं म्हणजे माध्यमिक शिक्षण विभागाची स्थिती अशी आहे की याला स्वतःचा शिक्षणाधिकारी नाही आहे। याच्यापूर्वी जे शिक्षणाधिकारी होते त्यांच्यावर बऱ्याच तक्रारी आहेत त्यांच्या आणि त्यांची चौकशी सुरू आहे। त्यामुळे या माध्यमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी म्हणून देवगडच्या सहाय्यक गट शिक्षण अधिकाऱ्यांकडे जबाबदारी आहे आणि हे मालवणचे जे सहाय्यक गट शिक्षणाधिकारी आहेत माने म्हणून त्यांच्याकडे उपशिक्षणाधिकारी अशी जबाबदारी आहे। आणि बरीच प्रकरणं ह्या माध्यमिक विभागाकडे तशीच रखडून राहतात आणि रखडून राहिलेली आहे असे आरोपी आहेत। त्यामुळे आजच्या सभेत सदस्य प्रमोद रावराणे यांनी तर एवढं गंभीर आरोप प्रशासनावर करताना या ठिकाणी जे काही शिक्षक आहेत ज्यांची नावं आलेली आहेत या कॉपी प्रकरणात, या कॉपी प्रकरणातील शिक्षक हे सर्व बाहेरचे आहेत आणि हे बीड प्रमाणे इथे करू इच्छित आहेत। आणि सिंधुदुर्ग जिल्हा जो शैक्षणिकदृष्ट्या खूप पुढारलेला जिल्हा आहे, या ठिकाणी 10वीचा असो 12वीचा असो हा निकाल खूप चांगला लागतो। मात्र हा चांगला लागलेला निकाल याला काहीतरी गालबोट लागावं आणि जिल्ह्याचं नाव लौकिक जावं असा हे प्रयत्न बाहेरचे शिक्षक करत आहेत। त्यामुळे ह्यांची सखोल चौकशी करावी, ह्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी त्यांनी मागणी केली आहे। त्याचबरोबर हे जे आदर्श विद्या मंदिर आहे, या आदर्श विद्या मंदिरावर खूप ग्रामीण भागातील गरीब गरजू असे विद्यार्थी अवलंबून आहेत। त्यामुळे ह्या प्रकरणामुळे ह्या भुईबावडा या आदर्श विद्या मंदिर भुईबावडा या शाळेचं जे केंद्र आहे 10वीचं केंद्र, 10वीचं केंद्रही जाऊ शकतं आणि शाळेची
मान्यताही रद्द होऊ शकते आणि असं झालं तर या इथल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांवर त्याचा फार मोठा परिणाम होऊ शकतो, त्यांना खूप त्रास होऊ शकतो. त्यामुळे जर असं काही झालं तर आपण गप्प बसणार नाही असा इशाराही प्रमोद राऊराणेंनी यावेळी दिलेला आहे. शिक्षण सभापती प्रितेश राऊळ याचबरोबर सर्वच शिक्षण समितीतील सभापती सदस्य यांनी हा सगळा विषय गांभीर्याने घेतला आहे आणि प्रशासनानेही तेवढाच गांभीर्याने घ्यावा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची होणारी बदनामी, अशा काही घटनांमुळे होणारी बदनामी थांबवावी असा इशारा दिला आहे. लहू माडेश्वर, कोकण 7 लाईव्हसाठी सिंधुदुर्ग नगरी.